इयत्ता 10वी भूगोल नकाशा वाचन प्रश्न 4 आ. ब्राझील राजकीय. ब्राझीलचा बहुतांश भाग कोणत्या गोलार्धात आहे? दक्षिण गोलार्धात. ब्राझीलमधील सर्वात मोठे राज्य कोणते? ॲमेझॉनास राज्य. ब्राझीलच्या दक्षिण भागातून गेलेले महत्त्वाचे वृत्त कोणते? मकर वृत्त. ब्राझीलमधील सर्वात लहान राज्य कोणते? शेरगिपे राज्य. ब्राझीलच्या उत्तर भागातून गेलेले महत्त्वाचे वृत्त कोणते? विषुववृत्त. ब्राझीलमधील सर्वात दक्षिणेकडील राज्य कोणते? रिओ ग्रांडे डो सुल. ब्राझीलची राजधानी कोणती? ब्राझिलिया. अभ्यासक्रमावरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व लाईक करून शेअर करा.